कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या। निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प। आपला 712 आपलं घर समर्थनगर। वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प। अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प। आपल्या 712 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर। तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 2850 14 11 67। सण म्हणजे प्रत्येक कुटुंबातील आनंदाचा क्षण असतो। हिंदू धर्मात सणांना तोटाच नाही, त्यामुळे हे सण एकत्र कुटुंबात साजरे करण्याची मजा काही औरच असते। वैभववाडी तालुक्यातील माजी बांधकाम सभापती जयेंद्र रावराणे यांच्या कुटुंबात ही दिवाळी कशी साजरी होते पाहूया। पाना फुलांचे तोरण दारी माझ्या देवांची येते सवारी। सारे मिळूनी स्वागत करूया आली माझ्या घरी दिवाळी। चंदेरी सोनेरी घरोघरी दारी दिव्यांचा झाला प्रकाश। लख चंदेरी सोनेरी घरोघरी दारी दिव्यांचा झाला प्रकाश। गर्द कुंकू हे कपाळी हिरव भरजरी नेसला शालू झकास। साऱ्या जमल्या मैत्रिणी दारी सजली रांगोळी। साऱ्या जमल्या मैत्रिणी सजली रांगोळी। आली आली दिवाळी दिन दिन वैभववाडी तालुक्यातील फौजदारवाडी येथील रावराणे कुटुंब 7 भावांचं असलेलं हे मोठं कुटुंब आहे। या 7 भावांपैकी 5 भावांचा परिवार मुंबईत आणि 2 गावी असतात। मात्र सणाला आजही हे कुटुंब एकत्र येतं। गणपती दिवाळी हे सण एकत्रितपणे साजरे करतात। रविवारी याच कुटुंबातील 3 पिढ्यांनी एकत्र येत दिवाळी साजरी केली। लहान थोरांनी या सणाची मजा घेतली। दिवाळी आली लाडू चिवड्याची तयारी झाली। सण वर्षाची दिवाळी आली लाडू चिवड्याची तयारी झाली। सण वर्षाची दिवाळी आली लाडू चिवड्याची तयारी झाली। गोड सांजोरी करंजी गोड सांजोरी करंजी सारी पक्वान ही पंचरंगी। तोरण बांधूया दारी लक्ष्मी पूजेची तयारी। जोडीने हेच मागते सर्व सुखी तू राहू दे। सौख्य लाभो घरोघरी हो दिन दिन दिवाळी दिन दिन दिवाळी। बहीण भावाला भावाला ओवाळी दिन दिन दिवाळी हो दिन दिन दिवाळी। लक्ष्मी पूजेची हो झाली
ह्या वर्षीची दिवाळी आम्ही कोकणात म्हणजे आमच्या मूळ गावी करणार आहोत आणि ह्या मधल्या दरवर्षी आम्ही इथे करतो, पण मधल्या 2 वर्ष करोना आणि त्याच्यानंतर आमचे मोठे बंधू ते हे झाल्यामुळे आमची दिवाळी थोडीशी हे होती, अंधारात होती. पण ह्या वर्षी आम्ही सगळे भाऊ, सगळे नातरवापासून जावयांपासून मुलींपासून सगळं पूर्ण कुटुंब आज ह्या लक्ष्मीपूजनाला इथे आहे आणि ही दिवाळी इथेच आम्ही भाऊबीजपर्यंत साजरी करणार आहोत. आणि हा आनंदोत्सव पूर्ण कुटुंबात आणि विशेष म्हणजे ह्या तालुक्यातच नव्हे तर एवढ्या आजूबाजूच्या परिसरात किंवा तालुक्यात हे एकत्रित कुटुंब जवळजवळ 70-75 माणसाचं असं हे कुटुंब आमचं आहे आणि त्यामुळे ही दिवाळी ह्या वर्षी आपण गावी साजरी करत असतो. आणि ह्या निमित्ताने मी माझ्या कुटुंबाच्या वतीने सर्व भारताचे किंवा महाराष्ट्राच्या नागरिकांना या दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि तूर्त थांबतो. सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा हे दीपावली आम्ही सर्वच कुटुंब नातूपासून आमच्या सर्व सुना, आमच्या सगळ्या भावजाई, आमच्या सर्व मुली, आमचे सर्व नातू पुतणे हे अनेक वर्ष दत्तारामजी रावराणे या कुटुंबाची या ठिकाणी एकत्रित दिवाळी, काही असे सण गणपती सण, दिवाळी सण आणि मे महिना म्हणजे सिमगो या सर्व काळाचे सण आहेत ते आम्ही सर्वच कुटुंब एकत्रित येऊन मुंबईवरून जे कामाधंद्यानिमित्त जे लोक आहेत आमची सगळी मुलं वगैरे ती सर्वचे सर्व मुलं या ठिकाणी येतात आणि गेल्या वर्षीच्या आणि मागच्या वर्षीच्या हे महाभयानक हा जो कोरोना जो फैलावला आणि रोग जो निर्माण झाला त्यामध्ये बरीचशी हानी झाली. आमचे मोठे बंधू दामोदर रावराणे आणि आमचे पुतणे मोठे मंगेश रावराणे हे झाल्यामुळे आम्ही 2 वर्ष आमची दिवाळी ही म्हणजे आम्ही साजरीच केली नव्हती आणि एवढ्या वर्षामध्ये आम्ही एकत्रित कुटुंब असलं तर आम्हाला 2 वर्ष आम्हाला लय या म्हणजे भोगावं लागलं आणि ते आज आम्ही या ठिकाणी तो आमचा पहिला जसा होता आनंद तो आम्ही यावर्षी आम्ही तो भरून काढला आणि एकत्रित कुटुंब हे या तालुक्यासाठी सर्व लोकांना, तालुक्यातील जनतेला आणि आमच्या सर्व हितचिंतकांना आणि सर्व पाहुणे सोयऱ्यांना सर्वांनाच नेते मंडळींना सर्वच जे ज्या व्यवसायात जे लोक काम करत आहेत त्या सर्वच लोकांना विशेषतः सर्वांनाच या तालुक्यातील की आमचा एक हा दिवाळीचा उत्सव आपण आमच्यासाठी सुद्धा आणि तालुक्यातील तमाम जनतेसाठी आम्ही हे शुभ दीपावलीचे आम्ही त्यांना आशीर्वाद देतो आहे, काही धन्यवाद देतो आहे आणि सर्वांनाच ही दीपावली आनंदीमय, आरोग्यदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या त्यांना भरभराटीची जावं अशा प्रकारचा आमच्या कुटुंबियामार्फत आम्ही संदेश देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.